रावेर तालुक्यातील वडगाव येथील महाविद्यालयातील तरुणी शीतल मुकेश भागवते ही सकाळी महिला महाविद्यालयामध्ये गेली होती. दुपारपर्यंत ती घरी न आल्यामुळे आई वडिलांनी तपास केला असता तिचे दप्तर आणि चपला अजिंदा रोडवरील शेतातील विहिरीजवळ आढळून आले. त्यामुळे बुधवार आणि गुरुवार रोजी शोधूनही ती सापडली नव्हती. तर गुरुवारी मात्र विहिरीत उतरून शोधले असता तरुणीचा मृतदेह आढळून आला. यावरून शीतल वागवते हिने आत्महत्या केल्याची नोंद रावेर पोलिसात करण्यात आली असून रावेर ग्रामीण रुग्णालयात तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. अद्यापही आत्महत्येचे कारण स्पष्ट झाले नसून रावेर पोलीस तपास करत आहे. जागर जनसंघसाठी भीमराव कोचुरे रावेर.